तुम्हालाही झोपेत घोरण्याची सवय आहे का? घोरणं जेवढं आपल्या आरोग्यासाठी त्रासदायक आहे तेवढंच ते इतरांसाठीही तितकंच त्रासदायक आहे। आपण गाढ झोपलो की आपण आपल्याही नकळत घोरतो आणि त्याचा आपल्यापेक्षा इतरांना सगळ्यात जास्त त्रास होतो। श्वसन क्रियेत अडथळा निर्माण झाल्यामुळे व्यक्ती झोपेत घोरतो। घोरणं हे गाढ झोप लागल्याचं एक लक्षण असलं तरीही ते प्रमाणाबाहेर असेल तर मात्र त्रासदायक होतं। वजन जास्त असणं, श्वसनाचे विकार, व्यसन, झोपण्याची स्थिती अशी घोरण्यामागची बरीच कारणं आहेत। त्यामुळेच घोरणं कमी करण्यासाठी तुम्ही 3 योगासनं करू शकता। ती 3 योगासनं कोणती? चला पाहूयात। नंबर 1, धनुरासन। पहिलं आसन जे तुम्हाला करायचे ते म्हणजे धनुरासन। धनुरासन करण्यासाठी जमिनीवर तुम्हाला पालथं झोपायचे, गुडघे वाकवून ते कमरेजवळ आणायचे, दोन्ही हातांनी पायांचे घोटे तुम्हाला पकडायचे, नंतर डोकं, छाती आणि जांघ हे वरच्या दिशेने ताणायचे। शरीराचा संपूर्ण भार तुम्हाला पोटाच्या खालच्या भागावर द्यायचा आहे। शरीराला पुढच्या दिशेने खेचण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे। या स्थितीत किमान 15 ते 20 सेकंद तुम्हाला राहायचे। श्वास हळूहळू सोडत छाती आणि पाय जमिनीवर टेकवायचे। हे आसन अपेक्षित परिणाम दिसण्यासाठी कमीत कमी 3 वेळा आणि जास्तीत जास्त 5 वेळा करावं। नंबर 2, भुजंगासन। घोरणं थांबवण्यासाठी दुसरं आसन म्हणजे जमिनीवर पोटावर झोपा, हात कंबरेपाशी टेकवून ठेवा, बेंबीपासूनचा भाग वर उचलून कंबरेतून मागे वाका। यावेळी पाय, गुडघे, हाताचे पंजे जमिनीला टेकलेले ठेवा। पोटाचे स्नायू बळकट करण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त ठरतं। ताण कमी करण्यासाठी, पाळी नियमित होण्यासाठी आणि श्वसनाच्या समस्या दूर होण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त आहे। नंबर 3, भ्रामरी प्राणायाम। तिसरं आसन म्हणजे भ्रामर म्हणजेच भुंगा। जीभ टाळूला चिकटवून ठेवून भुंग्यासारखा आवाज काढणं म्हणजे भ्रामरी प्राणायाम। हे प्राणायाम केलं तर श्वसनाच्या समस्या दूर होण्यास मदत होते। त्यामुळे घोरण्याची समस्या कमी व्हावी यासाठी नियमितपणे भ्रामरी प्राणायाम करायलाच हवं। याचा फायदा तुम्हाला नक्की होईल। लक्षात राहू द्या, घोरण्याच्या समस्येसाठी काही उपाय असतात, त्यात योगासन हा एकदम उत्तम पर्याय आहे। काही ठराविक योगासनांनी हे घोरणं आटोक्यात येऊ शकतं। सर्व योगा स्टुडिओचे प्रमुख सर्वेश शशी यांनी घोरणं कमी होण्यासाठी काही आसनं सांगितलेत। तीच आसनं मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेत। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील। बाय बाय।